बटाट्याचे पांढरे शुभ्र वेफर्स बघितले की थोडंसं कॅलरी कॉन्शियस असलेला माणूस सुद्धा डगमगतो बरं का. पांढरे शुभ्र वेफर्स बघता तोंडाला पाणी आल्याशिवाय राहत नाही. अरे हे काय लालसर आणि तेलकट वेफर्स, अगदी चिपचिपे आणि नरम, असं का बरं? मित्रांनो, त्या संदर्भातला एक छोटासा वेगळा पण अभ्यासपूर्ण असा व्हिडिओ तुमच्यासाठी आज आपण घेऊन आलेलो आहोत. इथं आपण जास्त किचकट न करता दोन प्रकारचे बटाटे इथं विचारात घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात, हा एक आपण बटाटा घेतलेला आहे. त्याची साल अगदी वरच्यावर नखांनी कुरतडल्यावर सुद्धा निघत आहेत. आणि इथे दुसऱ्या प्रकारचा एक बटाटा आहे, त्याची साल सहज अगदी नखाने निघत नाहीयेत. असे दोन प्रकारचे बटाटे आपण घेतलेले आहेत. त्यामध्ये दोन प्रकार तुम्हा सगळ्यांना सुद्धा माहिती आहेत. हे सर्वदूर सर्व मार्केटमध्ये अवेलेबल असतात. एक नवा आणि एक जुना असा प्रकार आपण नेहमी मार्केटला बटाटे घेतो. इथं आपण दोन्ही प्रकारचे बटाटे पिलरच्या सहाय्याने सोलून घेणार आहोत आणि त्याला पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ कपड्याने त्याला आपण कोरडा पुसून घेणार आहोत. त्यानंतर आपण वेफर्स बनवण्याच्या किसनीने मध्यम जाडीचे वेफर्स आपण किसून घेणार आहोत बरं का. आपण दोन्ही प्रकारच्या बटाट्यांपासून अशा पद्धतीने चिप्स म्हणा की वेफर्स बनवून दुसऱ्या प्रकारच्या बटाट्याचे वेफर्स आपले किसून होतात. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि तुमच्या मित्र आपतेष्टांमध्ये शेअर करायला सुद्धा विसरू नका. मित्रांनो, बटाटे सोलून उरलेली ही जी साल आहे यापासून एक मजेदार चटपटीत रेसिपी मी पुढच्या भागामध्ये तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी सुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू. यानंतर आयुष्यात तुम्ही कधी बटाट्याची साल वाया घालवू नये यासाठी तुम्ही बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून ठेवा. मी लागलीच तो व्हिडिओ सुद्धा अपलोड करतो. आपण घेतलेल्या दोन प्रकारच्या बटाट्यांपैकी एका प्रकारच्या बटाट्याचे वेफर्स आपण इथं मध्यम गरम तेलामध्ये तळायला घालायचे. मित्रांनो, आपण घेतलेल्या नवीन आणि जुन्या बटाट्यापैकी कोणत्या बटाट्याचे वेफर्स कोणते हे आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी आपण बटाट्याच्या या दोन्ही प्रकारांमध्ये दोन तीन गोष्टींचं विश्लेषण बघणार आहोत. एक तर बटाट्यातलं कंटेंट नवा आणि जुना या दोघांमधलं, त्यानंतर बटाटा फ्राय करण्याचं एक टेक्निक आणि अर्थातच तिसरी गोष्ट म्हणजे तेलाचं तापमान किंवा गॅसची फ्लेम. आता पहिली गोष्ट ह्यातलं टेक्निक म्हणजे काही फार विशेष गोष्ट नाही आहे. आपण बटाट्याचे वेफर्स तेलामध्ये तळायला सोडल्यापासून साधारणपणे त्याचे बुडबुडे हलकेसे कमी झाले की आपण हा झारा असा मध्यभागी वेफर्सच्या आतमध्ये घालायचा आहे आणि त्याला असा कंटिन्युअस स्टर करत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे. मग मध्येच हलकासा अंदाज घेऊन याला उलटपालट सुद्धा करायचं आहे आणि कंटिन्यू स्टर करणं चालू ठेवायचं आहे. आपल्याला घरी छोट्याशा कढईमध्ये वेफर्स फ्राय करताना असं स्टर करण्याचं का गरज पडते? कारण आपली जी हीट आहे गॅसची ती कंट्रोल्ड हीट नाही आहे. मोठ्या मोठ्या फॅक्टरीजमध्ये फ्रायर असतात आणि त्याला इलेक्ट्रॉनिक डिजिटली त्याला कमांड दिलेली असते. मग ते सर्टन टेम्परेचरवरती एकसारखे फ्राय होतात. त्याला सेन्सर्स असतात, ते कमीसुद्धा होत नाही आणि जास्तसुद्धा होत नाही. एका टेम्परेचरवरती ते मेंटेन होऊन फ्राय होतात. पण आपल्या गॅसवरती तसा प्रकार नसल्यामुळे आपल्याला हा स्टर करून आपल्याला हे मेंटेन करणं गरजेचं आहे. मग तुम्ही म्हणाल की एवढा सगळा कुटाणा का करायचा? इकॉनॉमिक्स आहे त्यामागे. 5 रुपयाच्या पाकिटामध्ये 4 वेफरचे तुकडे येतात. दोनदा त्यात हात घातला की तिसऱ्यांदा ते रिकामं होतं. तेव्हा असं वाटतं की आणखी थोडे हवे होते. मग त्यापेक्षा हे बरं ना. आता आपण हे लो टू मीडियम फ्लेमवरती सगळं करत आहोत बरं का. आता ह्या वेफर्स तळताना तुम्ही बघू शकतात आपल्याला एक सिम्पटम दिसायला लागलेला आहे वेफर्सचा. वेफर्स कोणत्या दिशेला जात आहेत तुम्ही बघू शकतात. याच्या एजेस ह्या ब्राऊन व्हायला सुरुवात झालेल्या आहेत बरं का. मित्रांनो, व्हिडिओ 1-2 मिनिट लांब झाला तर हरकत नाही, पण मला ही संपूर्ण फ्राईंगची प्रोसिजर तुम्हाला संपूर्ण डिटेल दाखवायची होती. कारण आपण कंटिन्युअस स्टर करत असताना सुद्धा ह्याच्या एजेस आधी लाल व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्यानंतर हे संपूर्ण वेफर्स तुम्ही बघू शकतात जास्तीचे लाल होत आहेत वेळेआधी. या अर्थाने की आपल्याला हवं असलेलं वेफर्स प्रॉपर क्रिस्प होण्याआधीच तो लाल झाला. याची दोन कारणं असू शकतात. एक तर आपण दिलेलं टेम्परेचर, नाहीतर मग तो बटाटा. इथं आपण कंटिन्यू स्टर करत आहोत आणि टेम्परेचर सुद्धा प्रॉपर आपण त्याला प्रोव्हाइड केलेला आहे, तरी सुद्धा तो लाल होतोय. याचाच अर्थ हा बटाटा वेफर्ससाठी उपयोगाचा नाही. आणि येस, हे ह्या बॅचसाठीचं फायनल कन्क्लुजन आहे. तुम्ही बघू शकतात हा अगदीच लाल झालेला आहे आणि अगदी नरम सुद्धा आहे. चला तर मित्रांनो, आता आपण दुसऱ्या प्रकारच्या बटाट्याचे वेफर्स तळायला घालूयात. ते सुद्धा आपण मध्यम गरम तेलामध्ये सोडत आहोत. आता ढोबळमानाने बटाटा म्हटला की तो साधारणपणे 60-70% वरती कार्बोहायड्रेट्सने बनलेला असतो आणि यामध्ये तिन्ही प्रकारच्या साखर आढळतात बरं का. त्यामध्ये ग्लुकोज, फ्रुक्टोज आणि सुक्रोज असे तिघही साखर आपल्याला आढळतात. आणि मग ह्या बटाट्यामधल्या ह्या साखरी आणि यातलं मॉइश्चर कंटेंट यावरती या वेफर्सची क्वालिटी अवलंबून असते. आता आपण ह्या दुसऱ्या प्रकारच्या बटाट्याचे वेफर्स सुद्धा सेम टेक्निकनेच तळून घेत आहोत. आपण मिडियम टू हाय फ्लेमवरती यांना तळायला घातलेलं आहे आणि वेफर्स कंटिन्यू आपण त्याला स्टर करत आहोत. तुम्ही बघू शकतात झाऱ्याच्या मदतीने आपण याला व्यवस्थित सतत कालवत ठेवलेला आहे. वेफर्स खायचे की नाहीत हा जरी अभ्यासाचा मुद्दा असला तरी कोट्यावधी रुपयाची ही वेफर्स इंडस्ट्री जगभरामध्ये कार्यरत आहे. विविध प्रकार आणि फ्लेवर्सचे वेफर्स मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. आपणही घरी आपण याला वेगवेगळ्या प्रकारचे मसाले घालून मस्तपैकी फ्लेवरफुल करू शकतो. आपण कढईमध्ये तळायला घातलेले वेफर्स पांढरे शुभ्र दिसत आहेत, पण तरीसुद्धा त्याचा आवाज अगदी क्रिस्प येतोय. तुम्ही ऐका.
तुम्ही बघू शकतात आपले हे वेफर्स इतके क्रिस्प तळले गेलेले आहेत तरीसुद्धा त्यावरती लाली आलेली नाही आहे आणि त्याच्या कडासुद्धा पांढऱ्या शुभ्र आहेत. आपण सेकंड बॅचसाठी वापरलेल्या बटाट्याचे वेफर्स आपले अगदी प्रॉपर असे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात पांढरे शुभ्र आणि क्रिस्प ह्या दोन्ही लक्षणांमध्ये तो एकदम पास झालेला आहे. मी यावरती केलेला रिसर्च तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस बटाटा मार्केटला नवीन येतो त्यावेळेस त्यावरची स्किन ही अगदी पातळ असते आणि त्यामध्ये मॉइश्चर कंटेंट हा खूप जास्त असतो. त्यामुळे त्यातल्या शुगर कॉन्सन्ट्रेशन हा त्यामानाने कमी असतो आणि जसं जसं बटाटा जुना होत चालतो तशी त्याची स्किन जाड होते आणि शुगर कॉन्सन्ट्रेशन हे त्यातलं वाढत जातं. त्यामुळे जुन्या बटाट्याचे वेफर्स आपण ज्यावेळेस करायला घेतो त्यावेळेस त्यातली शुगर ही तळताना कॅरमेलाइज होते आणि ती क्रिस्पी होण्याआधीच लाल व्हायला सुरुवात होते. आणि खूप काही स्पेशल बटाट्याच्या शोधात न फिरता आपण ह्या दोन गोष्टी साध्या जर पाळल्या तर आपल्याला घरच्या घरी अशा पद्धतीने अगदी मजेदार असे पांढरे स्वच्छ क्रिस्पी वेफर्स बटाट्याचे तयार करता येतील. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण तोच प्रयोग करून ते सिद्ध केलेला आहे. पहिली बॅच आपण जुन्या बटाट्यापासून तळून बघितली आणि दुसरी बॅच आपण हा नवीन बटाटा वापरून तळलेली आहे. तर आपण दुसऱ्या बॅचमधले वेफर्स हे अतिशय उत्कृष्ट दर्जाचे असे झालेले आहेत. तुम्ही बघू शकता. आशा करतो आजचा हा अभ्यासपूर्ण व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल. नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार इनोव्हेटिव्ह अभ्यासपूर्ण व्हिडिओंसह. तोपर्यंत बघत रहा मयूधिका रेसिपीज. थँक्यू फॉर वॉचिंग. गुड बाय. टेक केअर.